मोर भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे। मोर हा पृथ्वीवरील सर्वात सुंदर पक्षी आहे। त्याचे पंख निळे असतात। मोराच्या मादीला लांडोर म्हणतात। ती मोरापेक्षा छोटी असते। मोर हा पक्षी सर्व पक्ष्यात खूपच सुंदर आहे, त्यामुळे त्याला पक्ष्यांचा राजा असे देखील म्हटले जाते। पावसाळी ढग दाटून आले की मोर नाचायला सुरुवात करतो। पाऊस येताच मोर पिसारा फुलवून नाचू लागतो। मोराच्या डोक्यावर एक तुरा असतो। नाचणारा मोर सगळ्यांचे लक्ष वेधून घेतो। मोर संपूर्ण भारतात आढळते। पावसाळ्यात मोर नाचतो। मोराची पिसे हिरवट निळ्या रंगाची असतात। मोराचे पाय लांब आणि कुरूप असतात। मोराची लांबी सुमारे 1 मीटर असते। मोराचा रंग तपकिरी आणि आकाराने लहान असतो। मोराच्या पंखांवर निळे डाग असतात। मोराची मान खूप लांब असते। मोर हा सर्वभक्षी पक्षी आहे। मोराला कीटक, साप आणि धान्य खायला आवडतात। मोर हा भारत, म्यानमार, श्रीलंका अशा फार कमी देशांमध्ये आढळतो। भारतात जम्मू काश्मीर, आसाम, मिझोराम आणि पूर्व भारतीय द्वीपकल्पातील काही भागात मोर जास्त प्रमाणात आढळतात। 26 जानेवारी 1963 रोजी भारत सरकारद्वारे मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित करण्यात आले। पौराणिक कथेतही मोराचा उल्लेख आहे आणि त्याला कार्तिकेयचे वाहन मानले जाते। भगवान श्रीकृष्णाने डोक्यावर मोराचे पिसे घातले होते। हिंदू धर्मात मोर हा अतिशय पवित्र मानला जातो, कारण लोक त्यांच्या घरात समृद्धी आणण्यासाठी मोराची पिसे लटकवतात। मोराच्या पंखांचा वापर काही डिझाईन आणि सजावट, कानातले यामध्ये देखील केला जातो। मोराच्या पंखांनी बनवलेले दागिने हे देखील खूप लोकप्रिय आहेत। मोर हे लाजाळू स्वभावाचे असतात असे म्हणतात। ते लोकांना टाळतात आणि त्याकडे पाहणाऱ्या लोकांपासून झुडुपात व इतर ठिकाणी लपण्याचा प्रयत्न करतात। मोराच्या काही प्रजाती आहेत ज्यांचा रंग त्यांच्या पिसांसह पूर्णपणे पांढरा दिसतो। मोर स्वभावाने अतिशय सतर्क असतात। कोणत्याही प्रकारचा धोका जाणवला की ते आपल्या मोर कुटुंबातील इतर सदस्यांना सावध करण्यासाठी ओरडू लागतात। मोराचे आयुष्य जवळपास 20 ते 25 वर्षांचे असते आणि त्यांचे वजन 3 ते 5 किलोच्या दरम्यान असते। मोरांच्या कळपात एक मोर आणि 3 ते 4 मादी मोर असतात। मादी वर्षातून 2दा अंडी घालते। शिकारी टाळण्यासाठी मोर पक्षी झाडांवर बसतात। मोर हवेत उडू शकतात, पण ते जास्त काळ हवेत उडू शकत नाहीत। मोरांना जमिनीवर फिरायला आवडते। मोर हा आपल्या भारत देशाचा अभिमान आहे।